डे 7. श्रीराम ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धी फलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा आता वंदीन वेदमाता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वाग्देवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचे ची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठतु भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील पूर्वता पाहो जो जो की जे परमार्थ लाहो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ. समर्थ स्तुती. समर्थांची दूरदृष्टी फार विलक्षण होती. मुळातच एक ध्येय होते, देव धर्म व राष्ट्र बांधण्याची. त्यासाठीच त्यांचा जन्म होता. म्हणूनच त्यांच्या श्रीमुखातून चिंता करीतो विश्वाची हे वाक्य पूर्ण विचाराअंती काळजीपोटीच निघाले होते. त्यासाठी त्यांनी कौटुंबिक जीवनाचा त्याग करून घोर तपश्चर्येने शक्ती भक्ती युक्ती व ज्ञान वैराग्याची पुंजी आत्मसात केली. श्रीराम कृपेने स्वतःला घडविले. देशावर आलेल्या दुष्टचक्राला परतवून लावण्यासाठी समाजात नवचैतन्य निर्माण करणारी देव धर्म व राष्ट्र उभारण्याची धगधगती ज्वाला म्हणजेच श्री समर्थ रामदास स्वामी पुढील 12 वर्षे देशाटनास निघाले. जय जय रघुवीर समर्थ. दासबोध विचार. दासबोधात नवविधा भक्तीचा पूर्ण दशक आहे. दशक क्रमांक 4. त्यात समर्थांनी श्रीमद भागवतातील 7व्या स्कंधातील 5व्या अध्यायातील 23वा श्लोक जो प्रल्हाद मुखीचा आहे तो नमूद करून भक्तीचे 9 प्रकार असतात हे प्रांजळपणे सांगितले आहे. श्रवण कीर्तन विष्णुस्मरण पादसेवन अर्चन वंदन दास्य सख्य आत्मनिवेदन ऐसे हे नवविधा 4:1-6. पुढे प्रत्येक प्रकारच्या भक्तीचे विवरण प्रत्येकी एका स्वतंत्र समासात निरोपिले आहे. श्रीराम. प्रश्न मंजुषा. कालची उत्तरे. देशाटन हे समर्थांचे दुसरे तप. दासबोधाचा वक्ता समर्थ आहेत. श्रीमद भगवद्गीता कुरुक्षेत्री सांगितली. आजचे प्रश्न. समर्थांनी कशासाठी देशाटन केले? भक्ती किती प्रकारच्या असतात? श्रीमद भगवद्गीता कोणाला वंदन करून म्हटली जाते? शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.